नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आमच्या घराची टूर दाखवणार आहे, होम टूर दाखवणार आहे. तर आपलं घर आपण बाहेरून पहिला सुरुवात करूया. बाहेरून दाखवतो, मग तुम्हाला हा रूम दाखवतो, मग मधला रूम आणि मग किचन आणि मग लास्टचा रूम. आता हे आपलं एंट्रन्स. आता एंटर केल्यावरती आपल्याला काहीतरी घर असा दिसतो. आता मी जरा फॅन ऑफ करतो. आता मी आपल्या दरवाजाच्या पायरीवर उभा आहे, तर आपलं घर असं दिसतो. आता मी तुम्हाला पाठी दाखवतो, मी कुठे उभा होतो. आता बघा, हे पाठी. आणि मी दरवाजा का बंद केलाय, कारण बाहेर खूप मंडळी बसले आहेत आणि बाहेरून आवाज येतोय. तर आता या अँगल मधून तुम्हाला सर्व दाखवतो. ये मम्मी इकडे. आता सर्वात इकडे एंटर केल्यावरती तुम्हाला इकडे चेअर दिसतील, स्टडी चेअर दिसेल. 3 खुर्च्या आहेत, पाहुणे आले ती काढायची एक. आता इकडे माझा कम्प्युटर आहे. जर अलिबाग सारखे मोठे व्लॉग्स असतील जे 8-8, 5-5, 6-6 तास मला एडिट करायला लागतील, तर मी इकडे कम्प्युटरवर बसून करणार. नाहीतर माझा लॅपटॉप तर आहेच. हे माझा स्टडी चेअर. बस मम्मी. स्टडी चेअर कम लंच डिनर चेअर. कधी कोण जर आपल्या घरी आलं ज्यांना खाली बसता नाही येत, तर त्यांना जेवण आम्ही ह्याच्यावरती देतो. आणि आता आपल्या पाठीनं सेटर दिसते. सेटर. तर सेटर कसलं मम्मी? तो आमचं पूर्वी दुकान होतं. 3 वर्ष अगोदर आमचं जनरल स्टोअर दुकान होतं. जनरल स्टोअर म्हणजे चॉकलेट, किराणा माल, थोडासा किराणा माल, वेफर्स, अशा छोट्या मुलांच्या काहीतरी गोष्ट, बिस्किट्स, अशा आम्ही विकायचो. हा जो रूम होता, हा जो ऍक्च्युली रूम होता, पूर्ण दुकान होता. आता त्यानंतर आमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं. आम्हाला माणसं भेटायला पण बोलायची, आम्ही भेटायला येतो, पण त्या टायमाला आमच्याकडे जागा कमी होती. आता त्यानंतर आमचं एज्युकेशन कम्प्लीट झालं, ग्रॅज्युएशन झालं दोघांचं. त्यानंतर आम्ही दुकान बंद केली, कारण आम्हाला वेगवेगळे जॉब लागले. मग आता दुकान कोण सांभाळणार होतं, म्हणून दुकान बंद केलं आणि हा रूम पूर्ण ओपन झाला. सर्वात जास्त विचारणारा प्रश्न म्हणजे ह्या पडद्याच्या पाठी काय. मी बोललेलो तुम्हाला की मी होम टूर मध्ये तो पडदा खोलून दाखवणारच. आता बघा, मी ह्या कॉर्नरला उभा होतो ना, आता मी त्या कॉर्नरला जातो. त्या कॉर्नरला म्हणजे मडक्याच्या इकडे, म्हणजे हा दुसरा रूम आहे. तो ह्या रूमच्या नंतर आपण इकडचा रूम बघूया. आता तू पडदा खोलून दाखवणारच आहेत ना, पण आत्ताच्या आता तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि आम्हाला सांगा या पडद्याच्या पाठी काय. तर पडदा खोलून दाखवू. हा आम्ही पडदा कधीच कोणत्या व्हिडिओमध्ये खोलला नव्हता. आम्ही बोललेलो फक्त होम टूर मध्येच आम्ही तुम्हाला खोलून दाखवू. दिल साईडला हो. हे बघा आमची दिल बघा. तर तुम्हाला समजलं काय आहे तिकडे. दिल, तू या रूम मध्येच राहा, नंतर आपण आतमधल्या रूम मध्ये जाऊया. तिल खायला आली तिचा नाश्ता. तर काय, आणि हे कशासाठी आपण का आरसा लावला मी सांग. तुला लागतो ना. माझा डान्स प्रॅक्टिस, योगा प्रॅक्टिस, एक्सरसाइज प्रॅक्टिस. एक्सरसाइज करून दाखव मम्मी. म्हणजे असं बघून एक्सरसाइज करायची. आपण कसं करतो ते आपल्याला माहिती पडतं. जिम मध्ये कसं असं मोठं. आणि तुम्ही तिकडे बघू शकता जिमचे सर्व साहित्य ठेवलेले आहेत. डंबल्स, केटल बेल आणि खूप सारे आमच्याकडे. तर हा झाला आउटर रूम. आता ह्या अँगलनी बघितलात तर असं दिसतं. आणि तुम्हाला वरची सिलिंग दाखवायची झाली की फॅन आणि हे 4 लाईट आणि ऑरेंज कलरचे आमचे पीओपी आहे. आता मी परत दुसऱ्या आपल्या मेन डोरच्या इकडे आलोय. आता इकडून जर फिरा तुम्ही, इकडे बघितलं कम्प्युटर, इकडे आपला पडदा, इकडे वरती आमचा म्युझिक सिस्टम आहे. आणि इकडे मम्मीला जो प्राइज भेटलेला, ठाण्याला मीटअप होतं, ठाण्याला जे होतं तिकडे आम्हाला भेटलेलं प्राइज, कंदील. आणि जर असं फिरवलं तर हा मधला रूम आहे. आपण इकडे जाणारच आहोत, पण ज्यांना माहिती नाही तर हे दिल चालली तू दाखवायला. हे मटका. आणि ज्यांना माहिती नसेल तर हे आमचं सिल्वर प्ले बटन. आणि मम्मी 4 मराठी न्यूजपेपर मध्ये आलेले, लोकसत्ता, लोकमत, अजून खूप खूप काहीतरी. हे सर्व आमचे मम्मीचे अचिव्हमेंट्स. हे वरती म्युझिक प्लेअर. आता आपण एंटर करूया. आणि हे वाचायचं कधी पण आल्यावर आमच्या घरी. काय लिहिलंय, मुझे 100 साल स्वस्थ जीना है. आता हे झालं आमचं आउटर रूम. आता आपण मधला रूम. आणि खाली बघितला तर खाली काय विचाराल की तबला तर तुम्हाला माहिती आहे. आता हे नवीन वस्तू काय काढली आम्ही, ते हे नवीन वस्तू हार्मोनियम आहे. ते हार्मोनियम, पेटी बोलतो ना आपण, हार्मोनियम. आमचं हार्मोनियम. आपण बाजाची पेटी बोलतो ना, ते आहे. ते ते ताई वाजवायची, तबला मी वाजवायचो. आता आपण सेकंड रूम बघूया. चला आतमध्ये. आता बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी आपली दिल बघा पहिलीच चालली. मम्मी तू रेडी आहे? चलो एंट्रन्स. आणि जर असं साईडला बघितलं तर तुम्हाला पहिला आमचं फ्रीज दिसेल. हा आम्ही ओव्हन खाली घेतलेला आहे. ओव्हन इकडे असतो.
इकडे बाकी सर्व रोजची लागणारी वस्तू तिकडे असते. हे काय मम्मी आमचं कबाट. हे कबाट उघडायचं नाही. हा आमचा ऑटोमॅटिक कबाट आहे. का सांग आपलं ऑटोमॅटिक कबाट म्हणजे कबाट खोलला की सगळं खाली पडणार. आमचा कबाट खोलला ना तुम्ही, उघडला ना, तुम्हाला जे कपडे पाहिजे ते भेटणार, नाही पाहिजे ते पण भेटणार, लगेच खाली पडणार. शोधायची गरज नाही. एकदम भारी कबाट आहे तो. आणि ह्या कपाटाची तुम्हाला एक खासियत सांगतो. आता ह्या कपाटामध्ये जर आपण 100% बघितले ना तर माझे कपडे ना फक्त एका जागीत असतील. 5% फक्त माझा सामान आहे त्याच्यात. बाकी 95% काय भरलं मी त्याच्यात? साड्या. तरी मम्मीला विचारलं ना काय पाहिजे, साडी पाहिजे. माझ्या सेक्शन मध्ये पण, माझे सेक्शन एकदम चांगले ठेवतो मी. माझ्या सेक्शन मध्ये पण घुसून ठेवतात साड्या. कायच नाही, सर्व बघाल ना. आता एक खोलेल ना दरवाजा, 10 साड्या तर खाली पडतील आपले. एवढं पॅक झालंय ते. हे झालं. आता इकडे बघाल तर तुम्ही ओव्हन आहे बाहेर. ओव्हन बघायचं तुम्हाला, आम्ही कमीच वापरतो ओव्हनला. इकडे आमचं स्विचेस, इकडे आमचा वायफाय ठेवलाय. हा केक माहितीये ना, मी तुम्हाला केक बनवून दाखवलेला भांडा, मम्मीच्या बर्थडेला ते भांडा आहे ते. आणि आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे इकडे देवारा. आणि इकडे हे दोन काय माहिती काय, हे हार्मोनियम आणि तबला ठेवायची आमची जागा आहे. आता वरती ठेवलं की वापरायला होत नाही ना मम्मी, मग त्यांनी कधीच काढले खाली. आणि हे आता फ्रीज आता वाजवत नाही होते म्हणून ते मग वरती मी ठेवले एका बाजूला, आणि खाली ठेवले तर कसं काय नाही काय. आणि वरची मम्मीचे भांड्या सर्व. आता वाजले किती, 8:15 वाजल्या संध्याकाळचे. हे आमचं इकडे देवारा. आणि आता आमचं फ्रीज. आता बघा हा आमचा फ्रीज. 2 सेक्शन आहे, वरती खाली. या सेक्शन मध्ये तुम्हाला मी सांगू, या सेक्शन मध्ये तुम्हाला इकडे आईस्क्रीम, इकडे व्हॅनिला आईस्क्रीम, इकडे चॉकलेट आईस्क्रीम, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बेवरेजेस, असं तुम्हाला काहीच दिसणार नाही याच्यात. तुम्हाला दाखवतो याच्यात काय आहे. ऍक्च्युली जर तुम्हाला वाटत असेल कॅडबरी आईस्क्रीम काय भरलेलं असं काही नसतं कोणाच्या घरी भरलेलं. याच्यात काय असतं माहितीये का, फक्त तुम्हाला फक्त हे असे वाटाणे भेटणार. वाटाणे आमच्या घरी वाटाणे, बर्फ आहे, पण बर्फाचे पण खाली ट्रे आहे त्याच्यात. आम्ही बर्फ पाणी टाकायला विसरलोय. आणि इकडे तुम्हाला भेटणार फ्लावर. हे घ्या, त्याला आईस्क्रीम समजून खावा. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला बोललो याच्यात व्हॅनिला आईस्क्रीम, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. असंच मी माझ्या कोण घरी आला तर असं सांगतो. इकडे वरती बघा आईस्क्रीम ठेवले सर्व, आणि खोलून बघतात तर वाटाणे ठेवलेत. तर हे झालं वरचं सेक्शन. आता तुम्ही खालच्या सेक्शनला तर उघडूच नका. खालच्या सेक्शन मध्ये काय काय सांग. इकडे तुम्हाला थम्सअप, मिरिंडा, कोको कोला, सर्व ज्यूस, वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळ्या फळं, असे सर्व काय तुम्हाला काहीच नाही भेटणार. तुम्हाला ह्याच्यात काय भेटणार माहिती काय, कोथमीर, लसूण, कढीपत्ता, एवढं सर्व भेटणार या फ्रीज मध्ये. तर ते खालचं नाही खोलून बघितलं तर तेच बेटर आहे. हे झालं आमचं फनी फ्रीज. आता अजून एक गोष्ट दाखवतो. इकडे देवारा, इकडे हे, इकडे घड्याल, आणि इकडे वरती बघा काहीतरी आहे. इकडे मम्मीने वरती फर्निचर बांधून घेतलंय. आता बेसिकली मी उभा कुठे आहे, हा माझ्या राईट हँड साईडला ओव्हन आहे आणि लेफ्ट हँड साईडला फ्रीज आहे. म्हणजे मी ह्या कॉर्नरला उभा आहे बघा, या कॉर्नरला. तर ह्या कॉर्नरला उभा राहून आता तुम्हाला मी वरती दाखवतो. मम्मी वरती काय आहे ह्याच्यात, कपाट आहे. कपाटात काय ताईचे तुझे जुने कपडे लहानपणीचे कशाला ठेवले ते एवढे जुने कपडे. आता मी तुम्हाला सांगतो इकडे वरती काय आहे माहितीये. वरती आमचे एक सुद्धा कपडे तिने फेकले नाहीत. लहानपणापासूनचे 1ली 2री पासूनचे सर्व कपडे तिने ना असे नाही की खराब आहेत, एकदम चांगले कपडे आहेत आमचे. आणि ते सर्व वरती ठेवले. ते कशाला ठेवले ते अजून मला समजतच नाही. जाऊ दे ना, चांगले कशाला पण. तो कबाट एवढा नवीन बनवलाय ना, पण कधी फक्त तो स्टोरेजच कबाट मला असं वाटतं तो. मम्मी बोले गावच्या माणसांना देईल, इकडे देईल, तिकडे देईल, काय यूज नाही. असं तुमच्या घरी पण असेल ना काहीतरी, की असे एवढे जुने जुने कपडे, जुने जुने वस्तू ठेवत असतील ना. आता झालं ना, सर्व माणसं ठेवतात आपले कपडे, आठवण म्हणून ठेवतात. पण एवढे जुने जुने. हा मग अरे त्याच्यात माझे तरी कपडे, नवीन तरी कपडे राहिले असतील. ह्याच्यात चिंगडलेत पूर्ण माझे कपडे. हे आता मी जरा तुम्हाला दाखवू का खोलून. खोललं ना सर्व कपडे खालीच येतील ते. म्हणून मी आमचा मधला रूम म्हणजे ना एक फनी रूम झाला आमच्यासाठी. आणि सर्वात आधी आपला रूम किती बाय किती आहे मम्मी. 12x30. 12x30 म्हणजे असा 12 आहे. आणि लांबेला त्या दरवाजापासून या दरवाजाला 30 पावलं. आता मी तुम्हाला दाखवतो किचन. इथे वरती काय लिहिलं नाही मी तू. आता बघा आमचा किचन, छोटा किचन पण साफ सुथरा किचन. हे गॅस,
तुम्ही त्या किचन छोटे छोटे डबे बोलले होते कमेंट मध्ये ना, त्या छोट्या छोट्या डब्यांमध्ये काय असतं, जिरा, मोहरी, हे सगळं. हे सर्व आमचं किचन बघा. आणि हे छोटे छोटे डबे बोलतात ना. आता कसं मला रेसिपीला सगळं साहित्य लागतं, काली मिरी पावडर, जिरा पावडर, धना पावडर, हे सगळं लागतो ना. तुम्हाला आता समजलं असेल की असं समजलं असेल की असं शूट होतो आमचा है ना. इकडे उभा राहून शूट होतो. म्हणजे कुठे उभा राहतो मी बघा, म्हणजे मी इकडे उभा राहतो, म्हणजे ह्याला टेकून उभा राहतो मी. आमच्या घरामध्ये किती अडचण आहे. आणि आमची वॉशिंग मशीन आणि ह्याच्यात कपडे टाकलेले आहेत धुवायचे. आणि हे आमचं किचन, छोटा किचन पण टेस्टी टेस्टी रेसिपी बनते इकडे. हे आमचे 2 शेल्फ, वरती पण हे भांडी ठेवलेली आहेत. लकी किचन आहे. हे सर्व असं किचन दिसतं आमचं. इकडे ही मांडणी आहे. हे सर्व असं काय ना काय असतं आमचं. इकडे इकडे सर्व पाठीना 8 प्रकारचे लोणचे ठेवलेले आहेत. हा, आणि हे सर्व वस्तू असे काय नॉर्मल वस्तू असतात. इकडे आमचं हे जेवढे वस्तू असतात ते आहे ठेवलेले. आणि हे सेक्शन, ह्याला काय म्हणायचं काय समजतच नाही, फक्त हाय तिकडे तो बस. आता तुम्हाला आम्ही वॉशरूम आणि बाथरूम अटॅच आहे ना आपला मम्मी, आता ते दाखवतो. चला आता तुम्हाला मी आमचा बाथरूम वॉशरूम जे आहे ते दाखवतो. असा दरवाजा बंद असतो, असा दरवाजा ओपन केला, हे आमचं इकडे आम्ही आंघोळ करतो. ही बालडी, पाणी. सर्वात मेन दाखवायचं बोललं, हे सुपडा दिसतं तुम्हाला, हा दिलचा सुपडा आमचा. असं करायचा आणि असं ठेवायचा. मग दिल ह्याच्यातच टॉयलेट करणार, ती बाकी कुठेच टॉयलेट नाही करणार आणि बाकीच कुठे 2 नंबर नाही करणार, फक्त ती सुपड्यावरतीच करणार. त्याच्यासाठी तीच आहे. आणि तिकडे सुपडा ठेवले, स्वतः पाडते पण ती सुपडा, ती स्वतः पाडते आणि त्याच्यात सुसू करते. आणि हे अटॅच, हे मम्मीसाठी स्पेशल बनवून घेतलंय. आणि असं दिसतं. आणि इकडे खिडकी व्हेंटिलेशन साठी. आणि इकडे सर्व ठेवलेलं सामान आमचं. दरवाजाच्या पाठी एक नळ आहे. आणि हा झाला आमचा बाथरूम. आता मी हा दरवाजा राहू द्या, तुम्हाला परत इकडे दाखवतो. बाथरूम, हा आमचा किचन, मी इकडे उभा राहून शूट करतो. हा आमचा मधला रूम, हा आमचा मिडल रूम बघा. इकडे पण 3-4 माणसं आरामात झोपू शकतात है ना, माणसंच कमी आहेत. हा, आणि इकडे फ्रीज, आता फॅन चालू केलाय मी. इकडे कपाट आमचा, इकडे मम्मी. आता परत आपण बाहेर जाऊया, चलो बाहेर. मम्मीला बसवलंय मी स्टडी चेअरवर. तर बाहेरचा रूम काही असा दिसतो, बेड, चेअर, कम्प्युटर, मम्मी, वॉल ऑफ फेम, आमची दिल, तबला. तर आता तुम्ही पूर्ण घर बघितलं, तर तुम्हाला घर कसं वाटलं. आता घरी आलाच आहात तुम्ही, तर जायची घाई करू नका, कारण आता पाणी पिया, बसा, ज्यूस पिया आणि जेवणच जावं आमच्या घरातून.